तर केतन अग्रवाल हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती आली आहे। गुगल सर्च हिस्ट्री तपासानंतर ही धक्कादायक माहिती समोर आली आहे। हत्या अपघात कसा दाखवावा याचं गुगल सर्च केलं गेलं। हत्येसाठी लोहगड किल्ल्याचा आतला कोपरा निवडण्यात आला आणि हा सगळा कट दोघांनी मिळून रचल्याचं सुद्धा या गुगल सर्चच्या हिस्ट्रीतून समोर आलेलं आहे। तरी तर लोहगड किल्ल्यावर केतनच्या मृत्यू प्रकरणात नवी माहिती समोर आली आहे। घटनेच्या दिवशी चौकशीवर तैनात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे। केतन दरीत पडल्याची माहिती सियानच दिली होती, पण घटनास्थळी ती घाबरलेली असली तरी तिच्या डोळ्यात अश्रू नव्हते असा दावा करण्यात आलेला आहे।